आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत. यवतमाळ शहरानजीक किन्ही गावाजवळ शासन आपल्या दारी अभियानात जिल्हास्तरीय कार्यक्रमाचा शुभारंभ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाला. यावेळी पालकमंत्री संजय राठोड यांची प्रमुख उपस्थिती होती. गत 2 वर्षात राज्य शासनानं राबवलेल्या विविध योजना आणि निर्णयांमुळे युवक, ज्येष्ठ नागरिक, महिला, वंचित, दिव्यांग आदी सर्व समाज घटकांच्या सर्वसमावेशक विकासाला गती मिळाली आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की औद्योगिक विकासाच्या दृष्टीनं यवतमाळ शहर समृद्धी महामार्गाला जोडण्यात येईल. जिल्ह्यात वितारा कंपनीसह नामांकित उद्योग सुमारे 5,000 कोटींची गुंतवणूक करणार असून मोठी रोजगार निर्मिती होणार आहे, असं ते म्हणाले. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या समारोपानिमित्त माझी माती माझा देश अभियानाअंतर्गत यवतमाळ शहरात जिल्हास्तरीय अमृत कलश पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं. ही पदयात्रा पोस्टल मैदान ते जिल्हा परिषद कार्यालयापर्यंत काढण्यात आली. या पदयात्रेचा समारोप करून जिल्हाधिकारी डॉ पंकज आशिया, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉ मैनाक घोष यांच्या उपस्थितीत अमृत कलश नेणाऱ्या बसला हिरवी झेंडी दाखवून तो मुंबईला रवाना करण्यात आला. प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प पुसद जिल्हा यवतमाळ यांच्या अंतर्गत प्रकल्पस्तरीय क्रीडा उत्साहात पार पडल्या. आर्णी तालुक्यातील पाळोदी इथं शासकीय आश्रमशाळा इथं प्रकल्प अधिकारी आत्माराम धाबे यांच्या हस्ते क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी क्रांतीवीर बिरसा मुंडा आणि आदिवासी क्रांतिकारकांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर प्रज्वलित मशाल सुपूर्द करून 3 दिवस क्रीडा उत्सव पार पडला. यवतमाळ जिल्ह्यातील युवकांच्या हाताला काम आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यासाठी यवतमाळ जिल्ह्यात मोठा उद्योग प्रकल्प सुरू करण्यात येणार आहे. या प्रकल्पातून 1,000 कोटींची गुंतवणूक होणार असल्याचं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं. उद्योगमंत्री उदय सामंत आणि पालकमंत्री संजय राठोड यांनी जिल्ह्यातील मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाचा आढावा घेतला. यावेळी उद्योग उभारण्यासाठी भूखंड घेतले परंतु वर्षानुवर्ष बंद असलेलं अमरावती विभागातील महाराष्ट्र औद्योगिक विकास प्राधिकरणाचा निर्णय घेण्यात आला. यात यवतमाळ जिल्ह्यातील 198 भूखंड ताब्यात घेण्यात येणार असल्याचं सामंत यांनी सांगितलं. यवतमाळ जिल्ह्यात कुष्ठरोग आणि सक्रिय क्षयरोग शोध मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेदरम्यान घरोघरी येणाऱ्या पथकाकडून जनतेनं कुटुंबातील सदस्यांची तपासणी करून जिल्हा कुष्ठरोग मुक्त करण्यास सहकार्य करावं, असं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉ मैनाक घोष यांनी केलं आहे. खरीप पणन हंगामाअंतर्गत राज्यात किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत ज्वारी, मका, बाजरी आणि रागी या भरडधान्य खरेदीसाठी जिल्ह्यातील महागाव, पांढरकवडा, झरी, पुसद, आर्णी या 5 तालुक्यात खरेदी केंद्र सुरू करण्यात आले आहे. शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी खरेदी केंद्रावर 30 नोव्हेंबर 2023 पर्यंत सुरू आहे. जिल्हाधिकारी डॉ आशिया यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा दक्षता आणि नियंत्रण समितीची मासिक आढावा सभा महसूल भवनात झाली. या सभेला पोलीस अधीक्षक डॉ पवन बनसोड, समाज कल्याण सह आयुक्त भाऊराव चव्हाण यांची उपस्थिती होती. अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत प्रलंबित प्रकरणांना गती देण्याचे निर्देश जिल्हाधिकारी आशिया यांनी यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. घराचं अर्थचक्र सांभाळणाऱ्या महिलांना उद्योग सक्षम करण्याच्या उद्देशानं महिला बचत गटांना धान्य प्रक्रिया उद्योगासाठी गोदाम आणि कार्यालय उभारण्याचा निर्णय घेतल्याची माहिती पालकमंत्री संजय राठोड यांनी दिली. नेर तालुक्यातील कारखेडा, सातेफळ आणि घारेफळ इथल्या विविध विकास कामांच्या भूमिपूजन आणि लोकार्पणाच्या वेळी ते बोलत होते. पालकमंत्री संजय राठोड यांनी सांगितलं की बचत गटातील महिलांच्या मानधनात वाढ करण्यात आली आहे. कुटुंबाचा कणा असलेल्या महिलांना सक्षम करण्यासाठी प्रभाग संघात महिला बचत गटांना प्रक्रिया उद्योगांसाठी भरीव निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी महसूल भवन इथं बालविवाहांचा आढावा घेतला. बालविवाह ही अत्यंत अनिष्ट प्रथा आहे. अशा विवाहाचा सामाजिक दुष्परिणाम देखील तितकेच गंभीर आहे. हे विवाह थांबवण्यासाठी समाजातील सर्व घटकांचा सहभाग महत्वाचा आहे. शासकीय विभागांनी समाजासह विविध सामाजिक संघटनांना करावे असे निर्देश डॉ आशिया यांनी दिले. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 59,404 शेतकऱ्यांच्या खात्यात 41,11,00,000 रुपयांचा अग्रिम पीक विमा जमा करण्यात आलाय. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी रक्कम मिळावी यासाठी पालकमंत्री संजय राठोड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा केला होता. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत.